नमस्कार, अरिता किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पातोळ्या बनवूया। त्यासाठी लागणारे साहित्य 2 वाटी तांदळाचे पीठ, इथे मी बासमती तांदळाचे पीठ घेतले आहे। पाऊण वाटी ओल्या नारळाचा कीस, अर्धी वाटी गूळ, वेलचीची पूड, हळदीची पाने आणि तूप। प्रथम एका भांड्यात 2 वाटी पाणी घेऊन त्यात चवीपुरते मीठ टाकून उकळून घ्यावे। नंतर ते पाणी आपण तांदळाच्या पिठात घालावे आणि पीठ चांगले मळून घ्यावे। आणि ते छान मळल्यानंतर त्या पिठाला तूप लावून ते चांगले लुसलुशीत करावे। आता आपण सारण बनवूया। एका भांड्यात नारळाचा कीस, गूळ घालून ते गॅसवर ठेवावे। त्यात वेलची पावडर टाकून ते सर्व एकजीव करावे। हळदीची पानं घ्यावीत। ही हळदीची पाने खास माझ्या वहिनीने गावावरून पातोळ्या बनवण्यासाठी घेऊन आली। त्याला तूप लावून त्यावर पिठाचा गोळा पातळ पसरवा। व त्यात चून टाकून ते दुमडून एका चाळणीत घालून ते 25 मिनिटं वाफवून घ्यावे। अशा प्रकारे आपल्या पातोळ्या ह्या तयार होतात। आता थंड झाल्यावर आपण ते बघूया कशा झाल्यात त्या। वा, काय मस्त, बघा कशा लुसलुशीत झाल्यात पातोळ्या। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। धन्यवाद।